बोकड चषकापासून सुरुवात झाली या क्रीडांगणावरती अंडरम क्रिकेटला आणि बघता बघता आपण लीगमध्ये पोहोचलोय आणि 2025 हे पर्व इथे दाखल झाले आणि त्यानंतर आयकॉन प्लेयर ही आपल्या या स्पर्धेसोबत जोडले जाऊ लागले आणि त्यामुळे ही स्पर्धा एका उच्च स्थानी गेलेली पाहायला मिळाले। हे यश या मंडळाचं तर आहेच, त्याचबरोबर सोमेश्वर गावचं आहे आणि सोमेश्वरच्या गावातील या सर्व क्रिकेट रसिकांनी दिलेला प्रतिसाद आणि त्याचमुळे ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेली ही स्पर्धा राहिली आहे। प्रथमेश सूद यावी स्ट्राइकिंग इनला इथे येणार आहे आणि त्याच्या जोडीला मात्र कोण असेल फलंदाज निखिलला इथे आपण पाहणार आहोत। निखिल सुवरे आयकॉन प्लेयर आणि प्रथमेश सूदला इथे आपण पाहतोय राजापूरचे रन मशीन म्हणून त्याची ओळख आहे। अफलातून फलंदाजी धडाकेबाज आक्रमण करण्यासाठी ओळखला जाणारा हा गोलंदाजांचा कर्दनकाळ प्रथमेश सूद म्हणजेच राजा आणि समोर आहे उस्मान। चला मॅच ऑन करा सामनाधिकारी, आपण याची दक्षता घ्या। पंधरा मिनिटं 3 षटकं आपली 12 मिनिटांमध्ये पूर्ण होणं गरजेचं आहे। जर 3 षटकं 12 मिनिटांमध्ये पूर्ण झाली नाही तर सुपर जे आपले पहिले पॉवर प्लेचे जे नियम आहेत ते पॉवर प्लेचे नियम शेवटच्या षटकामध्ये लागू होतील। सर्व संघांची नोंद घ्यायची आहे। 12 मिनिटांमध्ये 3 षटकं पूर्ण होणं गरजेचं आहे। 12 मिनिटांना 3 पेक्षा जर जास्त 3 षटकं जर 12 मिनिटांमध्ये पूर्ण झाली नाही तर शेवटच्या षटकामध्ये पॉवर प्लेचा नियम लागू होईल, याची कृपया नोंद असू द्या। पॉवर प्लेचं पहिले षटक घेऊन उस्मान ज्याच्यावरती सर्वांचं लक्ष आहे आणि समोर आहे राजापूरची रन मशीन किंग ऑफ राजापूर प्रथमेश सूद राजा। उस्मान विरुद्ध राजा अशी लढत कोण कुणावरती ठरणार हवी, कोण कुणावरती ठरणार भारी हे इथे आपल्याला पाहायला मिळेल। पॉवर प्लेचं पहिले षटक घेऊन पहिला बॉल घेऊन उस्मान ऑन दी मार्क राईट आर्म राऊंड दी विकेट प्रथमेश सूद साठी सुपर 8 मधला हा पहिला सामना या दोघांमधील आणि इथे पहिला फेकला गेलेला बॉल स्ट्रेट खेळलाय सीमा रेषा पार षटकार। प्रथमेश सूद आक्रमण करताना पहिल्याच बॉलवरती चढवला हल्ला 6 धावांचा मारला डल्ला आणि स्वागत केलं ते उस्मानचं आणि उस्माननं इथे मात्र आसमान दाखवलं आणि चेंडूला मात्र सीमारेषेच्या बाहेर दवडलं। का म्हटलं त्याचा राजा राजापूरचा किंग राजाला याची प्रचिती या मैदानाच्या आतमध्ये प्रथमेश सूदला आपण देताना पाहतोय। पहिल्याच बॉलवरती केला प्रहार, बॉल गेला सीमारेषा पार, पाहायला मिळाला शानदार षटकार। उस्मान ऑन दी मार्क नेक्स्ट बॉल राईट आर्म राऊंड द विकेट। राजा इथे मात्र आत्मविश्वासाने पहिला बॉल खेळताना पाहायला मिळाला आणि त्यानंतर कशा पद्धतीने या मुंबईच्या हिरोवरती इथे घणाघाती आक्रमण करतोय उस्मान ऑन दी मार्क नेक्स्ट बॉल। यावी गती कमी होती, पंच ला जवाब आहे। मिड विकेटच्या दिशेने बॉल फील्ड केला गेलाय, थोडासा मिस टाइम शॉट इथे जरूर म्हणावं लागेल परंतु प्रॉपरली पंच केला गेला होता। ताकद थोडीशी कमी, टाइम थोडासा कुठेतरी चुकल्यासारखं इथे वाटलं कारण मिड विकेटच्या दिशेने क्षेत्ररक्षक तैनात होता। निहाल मोरेने केलेली फिल्डिंग आणि त्यामुळे आलेला डॉट बॉल। पहिल्या चेंडूवरती षटकार आणि त्यानंतर दुसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळालाय। कमबॅक करतोय उस्मान परंतु समोरही तेवढा ताकदवान फलंदाज आहे। आक्रमण फलंदाजीसाठी ओळखला जाणारा हा खेळाडू रन मशीन म्हणून राजापूर तालुक्यामध्ये ओळखला जातो, तो इथे सज्ज होतोय। फील्डमध्ये विशेष कोणताही बदल इथे केला गेला नाहीये। सुपर 8चा थरार इथे अनुभवायला मिळालाय आणि पुढील चेंडू घेऊन उस्मान यावी ऑफ स्टिकच्या बाहेर होता, खोदून काढलाय, चान्स दिला नाही, पाहत राहील बॉलकडे आणि बॉल मात्र त्याला चकून जातोय सीमारेषेच्या पलीकडे। आणखीन एक दमदार राजाचा ब्रँडेड SPL षटकार। फटका होता, मिड ऑफला प्लेयर आहे परंतु त्याच्या डोक्यावरून पलीकडे गेलाय। 6 धावा 2 षटकार पाहायला मिळाले आणि या उस्मानला इथे आसमान दाखवला गेलाय। प्रथमेश सूद नाम तो सुनाई होगा, ताकद आणि नजाकत सर्व काही प्रथमेश सूदकडे पाहायला मिळाले। उस्मान नेक्स्ट बॉल घेऊन बॅक हँड डिलिव्हरी लेग स्टिकच्या बाहेर जातोय बॉल, पंचदंडित करतायत, येतोय ते वाईट बॉल, सिंगल रन संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल। धावसंख्या 13 या अंकावरती जाऊन पोहोचते। इथे ऍक्शनला रिॲक्शन दिली गेले आणि उस्मानवरती हा विठळलाय तो प्रथमेश सूद किंग ऑफ राजापूर स्ट्राइकिंग एंडला पुढील बॉल खेळण्यासाठी सज्ज।
आणि याच दरम्यान यावी आपण गुड लेनला ठेवलेला बॉल होता, गती कमी होती, थोडंसं बॅक हँड फिंगरला थोडंसं मागे खेचलं गेलं होतं, त्यामुळे टप्पा पडल्यानंतर बॉल थोडासा स्किड झाला, प्रॉपर टाइम करू शकला नाही तो राजा. डॉट बॉल येतोय. यावेळी इथे डॉट बॉल पाहायला मिळालाय. उस्मान विरुद्ध राजा असून असं चाललेलं द्वंद्व. उस्मानच्या हातामध्ये बॉल आहे, ते राजाच्या हातामध्ये बॅट आहे आणि बॅट आणि बॉल मधलं चाललेलं हे घणाघाती युद्ध इथे आपल्याला पाहायला मिळतंय. गती कमी होती, चांगला टर्न होता आणि एक अफलातून फिल्डिंग इथे पाहायला मिळाले. स्क्वेअर लेगच्या दिशेने यष्टीरक्षक धावत पळत गेला, बॉल पर्यंत पोहोचला आणि इथे आलाय तो डॉट बॉल. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना इथे आपल्याला पाहायला मिळते अंबाद 11 संघाची धावसंख्या बिनबाद 13. बिनबाद 13 धावसंख्या आणि राजा सूद 5 चेंडू मध्ये 12 धावसंख्येवरती खेळतोय. 2 षटकार त्याच्या बॅटमधनं तळपलेत आणि हल्ला चढवताना तो पाहायला मिळालाय. बॉलिंग मार्क वरती येतोय रत्नागिरी तालुक्यातील एक बेस्ट ऑलराऊंडर प्लेअर स्मिथ शिवलकर. क्रिकेटचा वारसा पुढे घेऊन जाताना शिवलकर स्मिथ याला इथे आपण पाहतोय. सन्माननीय बाळा शिवलकर यांचे हे चिरंजीव आहेत. बाळा शिवलकर मुरुगवाडाला बिलॉंग करणारा खेळाडू, ज्याने अक्षरशः 1 दशक गाजवलं होतं आपल्या फिरकीच्या जादूवरती आणि त्याच बाळा शिवलकरचा हा चिरंजीव स्मिथ शिवलकर. बॉलिंग मार्कवरती राईट आर्म राऊंड द विकेट आणि समोर मात्र इथे आपल्याला फलंदाज पाहायला मिळतो निखिल. स्मिथ शिवलकरचा पुढचा चेंडू राईट आर्म राऊंड द विकेट. यावी बॅकहँड डिलिव्हरी होती, वळण देण्याचा प्रयत्न, पेडल स्वीप केलाय, शानदार फटका पाहायला मिळतोय. फाईन जाईल बॉल, डिक्लेअर झोन, 2 धाबा. धावसंख्या पोहोचेल 15 या अंकावरती. षटक क्रमांक 2 प्रगतीपथावरती आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपल्याला 13 पाहायला मिळाली होती, परंतु यावेळी आडव्या बॅटचा वापर होता. मिस टाइम शॉट आहे, परंतु अफलातून डिलिव्हरी म्हणावी लागेल. गुडलेनच्या थोडासा मागे ठेवला गेलेला टप्पा होता, गती कमी झाली, स्किड झाला बॉल, प्रॉपर टाइम करू शकला नाही. आडव्या बॅटने प्रहार करायचा होता इथे विचार निखिलचा, नाकाम ठरतोय. आणखी एक डॉट बॉल इथे पेश केला गेलाय. धावसंख्या स्थिर आहे 15 या अंकावरती. स्मिथ शिवलकर पुढील चेंडू घेऊन यावेळी फुल टॉस बॅटवरती गेला, दिशा दिले फक्त बॉलला, स्क्वेअर लेगला क्रॉस करून इथे मात्र चेंडू जाईल डिक्लेअर झोन मध्ये. आणखीन 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील आणि पोहोचेल यावेळी 17 या अंकावरती. एक चांगलं कोऑर्डिनेशन इथे फलंदाजीमध्ये जरूर म्हणावं लागेल, कारण ज्या पद्धतीने राजा आक्रमण करताना दिसला त्याच पद्धतीने निखिल इथे सेन्सिबल क्रिकेट खेळताना पाहायला मिळाला. एका बाजूने संयम तर दुसऱ्या बाजूने आक्रमण इथे केलं गेलंय आणि यावेळी स्ट्रेट खेळला गेलेला फटका, ड्राईव्ह केलाय, कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळतोय, परंतु एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फील्ड केला गेलाय. प्रज्वलच्या माध्यमातून उज्ज्वल कामगिरी पाहायला मिळाली. षटक क्रमांक समाप्त झालं तर इथे 2 आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे 17 धावा. पहिलं षटक 13 धावांचं उस्मानचं, परंतु त्यानंतर कुठेतरी संघाला सावरलं आणि कमबॅक करून दिला तो स्मिथने. केवळ 4 धावा इथे खर्च केल्या आहेत. बॉलिंग मार्कवरती येतोय फैजानने या आधीच्या रजनीमध्ये बहारदार गोलंदाजी केली होती, शानदार गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती आणि त्याचमुळे पुन्हा एकदा फैजानच्या हातामध्ये सोपवला गेलाय हा बॉल. फैजान मॅन फ्रॉम राजापूरचा हा सितारा. समोर प्रथमेश सूद आहे. अनेक वेळा हे एकमेकांविरुद्ध खेळलेत, त्यामुळे एकमेकांची कमी आणि हमी जाणून आहेत. कोण कोणावरती हावी ठरतोय पाहूया. फैजान ऑन दी मार्क, राईट आर्म राऊंड द विकेट आणि समोर आहे किंग ऑफ राजापूर प्रथमेश सूद राजा. यावी खोदून काढलाय, परफेक्ट ब्लॉक होलला टार्गेट करणारी यावी टो अटॅक गोलंदाजी पाहायला मिळाली. टोला टार्गेट करणारी डिलिव्हरी, खोदून काढण्याचा प्रयत्न, प्रॉपर मिडल झाला नाही. इथे डॉट बॉल फैजानचा पाहायला मिळालाय. प्रथमेश सूदला इथे रोखण्यासाठी इथे ब्रह्मास्त्र वापरला गेला आणि त्यानंतर बॅटची घेऊन इथे पंच झालेला बॉल. यष्टीरक्षक कमाल करतोय, जम्प केलं आणि बॉलला इथे रोखलंय. सलग दुसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळालाय. शानदार गोलंदाजी आणि त्याचबरोबर चांगले फील्ड सपोर्ट यष्टीरक्षकाच्या माध्यमातून, त्यामुळे रन मशीनला इथे कुठेतरी स्टॉप मिळालाय असं जरूर म्हणावं लागेल आणि तो स्टॉप दिलाय फैजानने. फैजानचा पुढचा बॉल पुन्हा एकदा परफेक्ट यॉर्क होता आणि यावेळी मात्र हावी ठरला तो राजा किंग ऑफ राजापूर. त्याच्या बॅटमधून निघालेला पंच मिड विकेटच्या डोक्यावरून तडीपार होतोय, चेंडू जातोय फरार. 4 धावांसाठी. धावसंख्या पोहोचेल 21 या अंकावरती. लाजवाब मनगटाचा वापर करून खेळला गेलेला फटका होता. नो चान्स फॉर मिड विकेट प्लेअर. 4 धावांसाठी फैजान पुढचा चेंडू घेऊन यावी मात्र चूक झाली, थोडासा निराश असेल. वारंवार ब्लॉक होलला टार्गेट करणारी गोलंदाजी फैजानच्या माध्यमातून अचूक टप्पा आहे आणि यामुळे अचूक टप्प्यामुळे मात्र प्रथमेश सूद कुठेतरी प्रॉपरली हिटिंग करू शकला नाहीये. यावेळी निर्धाव चेंडू फैजान नेक्स्ट बॉल घेऊन यावेळी लेग ब्रेक करण्याचा विचार होता, थोडासा बॅकफुटवरती येऊन खेळला गेलाय. बॉल मिड विकेटच्या दिशेने रनआउट करण्याचा केला गेला इथे प्रयत्न आणि इथे मात्र काय येतोय निर्णय पाहूया.
संघाच्या खात्यामध्ये 1 रन जोडली जाईल का रनआउटच्या स्वरूपात इथे विकेट पाहायला मिळेल. काय आलाय निर्णय? नॉट आउट. या सिंगल रन संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. धावसंख्या पोहोचते 22 अंकावरती. तिसऱ्या षटकाचा खेळ इथे समाप्त झालाय आणि प्रथम फलंदाजी करताना इथे आपण पाहतोय अंबार 11. प्रथमेश सूद जोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये आहे तोपर्यंत धावांची भूक इथे आपल्याला जरूर पाहायला मिळेल आणि त्याच्या बॅटमध्ये आपल्याला 2 षटकार आणि 1 चौकार इथे आपण पाहिलाय. वैयक्तिक 17 धावसंख्येवरती खेळतो तो प्रथमेश सूद. शेवटचे 5 चेंडू आणि पुन्हा एकदा मॅजिक फिंगरचा हा मॅजिक बॉलर मैदानाच्या आतमधील श्री साई स्पोर्ट्सचा ब्रँड अँबॅसेडर यश हळदणकर ऑन दी मार्क. राईट आर्म राऊंड द विकेट प्रथमेश सूद साठी. एका बाजूला रन मशीन तर दुसऱ्या बाजूला बेस्ट बॉलर ऑफ द रत्नागिरी जयभरी बुरुगवाडा संघाचा हा गोलंदाज इथे दाखल झालाय. कधी रॅपिड डिलिव्हरी, कधी स्विंग, कधी इन स्विंग, कधी आउट स्विंग, दोन्ही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही ओळख राहिली याची आणि याच्या हाताकडे बघून जर खेळण्याचा फलंदाजाने प्रयत्न केला तर जरूर तो फसणार आहे. परंतु प्रथमेश सूद ही तेवढाच चालाक आहे, चतुर आहे. त्याला माहिती आहे बेस्ट बॉलर विरुद्ध बेस्ट कसा खेळ करायचा आणि म्हणूनच त्याला किंग ऑफ राजापूर म्हटलं जातं. यश हळदणकरचा पुढचा चेंडू यावेळी फेकला गेलाय. गती कमी होती. फटका लाजवाब आहे. प्रथमेश हळदणकर वरती झाला स्वार, बेडा केला पार, चेंडू गेला सीमारेषेच्या पलीकडे. पाहायला मिळाला एक उत्तुंग षटकार. परफेक्ट मिडल, लाजवाब नजाकत बरा, मनगटाचा वापर, मनगटाचं सामर्थ्य. स्मिथच्या डोक्यावरून चेंडू फरार. 6 धावांसाठी यश हळदणकर. धावसंख्या पोहोचते 28 अंकावरती आणि त्यानंतर यावेळी मात्र बॅट बॉलचा संपर्क होऊ शकला नाही. शॉर्ट लाईन जी आहे तिथून बॉल थोडासा बाहेर काढला गेला. जे टर्न जो वळण अपेक्षित होतं ते इथे मिळालं नाही आणि इथेच मात्र राजा चुकलाय. त्यामुळे डॉट बॉल येतोय. यावेळी यॉर्क फेकला गेलेला बॉल इन स्विन होता. लेग ब्रेक होईल अशी अपेक्षा होती प्रथमेश सूदला, परंतु इथे मात्र चकवलं ते यश हळदणकरने आणि सलग दुसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळालाय. पहिला चेंडू जरूर आपल्याला राजा सूदचा पाहायला मिळाला. त्याच्या बॅटमध्ये षटकार आपण पाहिला, परंतु त्यानंतर सलग 2 चेंडू डॉट आलेत. धावसंख्या 28 या अंकावरती स्थिरावले. अजूनही 2 चेंडूंचा खेळ ते बाकी. राईट आर्म राऊंड द विकेट यश हळदणकर. कमबॅक करून देताना जरूर इथे म्हणावं लागेल, कारण पहिला चेंडू षटकार, त्यानंतर 2 चेंडू इथे डॉट त्याने काढलेत. पुढील चेंडू यशचा प्रथमेश सुटण्यासाठी. यावेळी गती कमी होती. फटक्यामध्ये प्रॉपर टायमिंग पाहायला मिळालं नाही. बॅटची एज घेतली आणि उस्मानने बॉल फील्ड केलाय. पॉईंटच्या दिशेने कॅरी होत होता. बॉलवरती जलद गतीने येतोय आणि त्यानंतर आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. यश हळदणकर इथे हवी ठरलाय राजा विरुद्ध आणि त्यानंतर फेकला गेलेला बॉल मिड विकेटच्या दिशेने. 1 चिकीरन खेळाचा केला गेला प्रयत्न यशस्वी ठरतोय. 1 रन संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या मात्र इथे पाहायला मिळेल अंबार 11ची 29 धावा. 30 धावांचं लक्ष यावेळी ठेवलं गेलंय जयभेरी मुरुगवाडा संघासमोर. पहिलं षटक उस्मानने फेकलं. उस्मानचं पहिलं षटक जरूर इथे थोडंसं महागडं म्हणावं लागेल, कारण त्या षटकामध्ये राजा सूदने 2 षटकार लगावले आणि एकूण 13 धावा उस्मानने खर्च केल्या. दुसरं षटक मात्र स्मिथ शिवलकरने कमबॅक करून दिला आपल्या संघाला. केवळ 4 धावा त्याने इथे खर्च केल्या आणि एक लाजवाब गोलंदाजी त्याने पेश केली.